नमस्कार. आज आपण टमाटरचा भात बघणार आहोत. नेहमीचाच आपला आमटी भात, मसाले भात, वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर दुपारच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणात सुद्धा पोटभरीचा पदार्थ म्हणून हा टोमॅटो भात आपण करून बघू शकता. लहान मुले तर खूप आवडीने हा भात खातात. चला तर मग बघूया आपण कसा बनवायचा टमाटर भात. त्यासाठी मी 2 टोमॅटो थोडीशी उकडी काढून घेतलेली आहे. 1 वाटी तांदूळ धुवून घेतलेले, त्याच टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. मोहरी, लाल तिखट वापरायचं आपल्याला, त्यासाठी धने जिरे पावडर आणि आलं लसणाची पेस्ट 1.5 चमचा, 5-7 लवंगा घ्यायच्या, हिंग पावडर आणि तमालपत्र. तूप वापरणार आहे मी त्यासाठी. 3 चमचे तूप घेतले मी फोडणीसाठी. तर फोडणी करून घेऊयात. तूप घातले, त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालते, धने पावडर, आलं लसणाची पेस्ट घालायची, थोडेसे हलवून घ्यायचं. लवंगा घालूया 4-5 ज्या घेतल्या होत्या आपण तेवढ्याच. जिऱ्याची पावडर घातली मी, हिंग घातलाय अर्धा चमचा, तमालपत्र घालून आपण हे सगळं व्यवस्थित थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या टोमॅटोची मी प्युरी करून घेतली होती ती टमाटरची प्युरी आपण त्याच्यामध्ये टाकून सगळ्या गोष्टी एकजीव करून घेऊया. आणि तांदूळ मी धुवून ठेवलेले आहेत. धुवूनच ठेवायचे 10-1 मिनटं. कोणताही तांदूळ घेऊ शकता तुम्ही, असं नाही की हाच तांदूळ घ्या. आपल्याकडे जो उपलब्ध असेल तो तांदूळ घ्या आणि स्वच्छ धुवून घ्या. मात्र त्याला 1 वाटी मोठी तांदूळ घेतला आहे मी. तो आता आपण याच्यात सगळा तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ टाकून आपण व्यवस्थित याला हलवून घ्यायचा. लाल तिखट टाकायचं, आपल्या आवडीनुसार आपण तिखट कमी जास्त टाकू शकतो. हळद टाका थोडीशी, अर्धा चमचा, म्हणजे त्याच्याने कलर येतो. मिरची घालू शकता तुम्ही, पण मी इथे घालणार नाही आहे. मिरची काढायला खाताना काढावी लागते बाजूला, म्हणून सगळं व्यवस्थित हलवून 1 तांब्या मी याच्यामध्ये पाणी टाकले. मीठ घालूया आपण आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं मीठ घातल्यानंतर. आणि मग कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून मऊ भात शिजवायचा आणि थोडा वेळ 5-1 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर कुकर उघडून बघा, मस्त शिजला आहे आपला भात. भात हा थोडासा मऊच शिजवायचा आहे. वरतून तूप घालून आपण खाऊ शकतो याला असाच, कारण हा तिखटही असतो. एखादी चटणी घ्या, पापड घ्या किंवा लोणचं, त्याच्यासोबत आपण खाऊ शकतो. बघा मग कसा शिजलाय, मस्त शिजलाय तो. अशाच आपल्या नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे आपले येणारी नवीन रेसिपी असते त्याची आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया.